आज आपण बनवणार आहोत आपली पहिली रेसिपी तुपातला शिरा। नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे आपल्या YouTube चॅनल मध्ये मृणाल कसबेस किचन। तर आज आपण आपली पहिली रेसिपी बनवणार आहोत तुपातला शिरा। चला तर पाहूया शिरा बनवण्यासाठी लागणारे साहित्य। पाहूया शिऱ्यासाठी लागणारे साहित्य। 1 वाटी रवा, अर्धी वाटी साखर, 5 ते 6 काजू, बदाम पण तसेच घेतलेत, आणि तूप हे 5 चमचे, आणि विलायची। आता 1 चमचा तूप टाकते, म्हणजे मी रवा भाजून घेते। आता छान रंग येण्यासाठी थोडासा जिलेबी रंग टाकलेला आहे, आणि पाणी उकळ याच्यामध्ये मी हे टाकते विलायची। पाणी उकळल्यानंतर हा रवा टाकून घेते।
मिनिटं झालेले आहेत. आता आपण पाहूया कसा झाला शिरा. वास तर मस्त येतोय. तयार आहे आता आपला तुपातला स्वादिष्ट शिरा.